भारतीय जनता पार्टीची संघटनात्मक निवडणूक प्रक्रिया सुरू आहे. दर 3 वर्षांनी संघटनात्मक निवडणूक होत असतात. त्या अनुषंगाने पनवेल तालुका मंडल व शहर मंडल यांच्या अध्यक्षांची निवडणूक शनिवारी मार्केट यार्ड येथे बैठक झाली. या बैठकीत भारतीय जनता पार्टीच्या पनवेल तालुका मंडल अध्यक्षपदी अरुण शेठ भगत तर शहर अध्यक्षपदी जयंत पगडे यांची सर्वानुमते फेरनिवड झाली आहे. भारतीय जनता पार्टीची संघटनात्मक निवडणूक प्रक्रिया सुरू आहे. दर 3 वर्षांनी संघटनात्मक निवडणूक होत असतात. या निवडणुकीच्या नियमानुसार तालुका अध्यक्षासाठी अरुण शेठ भगत यांनी आपला उमेदवारी अर्ज तालुका निवडणूक अधिकारी दीपक बेहरे यांच्याकडे तर शहर अध्यक्षकरिता जयंत पगडे यांनी आपला उमेदवारी अर्ज शहर निवडणूक अधिकारी राजेश भगत यांच्याकडे दाखल केला. या निवडणूक प्रक्रियेत प्रत्येकी एक अर्ज आल्याने तालुका अध्यक्षपदी अरुण शेठ भगत तर शहराध्यक्ष म्हणून जयंत पगडे यांची सर्वानुमते बिनविरोध निवड जाहीर करण्यात आली. भाजपचे रायगड जिल्हाध्यक्ष आमदार प्रशांत ठाकूर, आमदार महेश बालदी, ज्येष्ठ नेते बाळासाहेब पाटील, रायगड जिल्हा निवडणूक सहप्रमुख वाय टी देशमुख यांच्या प्रमुख उपस्थितीत ही निवडणूक झाली. अरुण शेठ भगत आणि जयंत पगडे यांनी गेल्या 4 वर्षात केलेल्या संघटनात्मक काम उल्लेखनीय असल्याने पुन्हा एकदा त्यांना अध्यक्षपदाची महत्वपूर्ण जबाबदारी मिळाली आहे. यावेळी महापौर डॉ कविता चौतमल, उपमहापौर विक्रांत पाटील, जिल्हा उपाध्यक्ष राजेंद्र पाटील, एकनाथ भोपी, जिल्हा सरचिटणीस अविनाश कोळी, शहर सरचिटणीस नितीन पाटील, महिला मोर्चाच्या तालुका अध्यक्ष रत्नप्रभा गरत, राज्य परिषद सदस्य विनोद साबळे, सीसी भगत, सुभाष पाटील, तालुका सरचिटणीस प्रल्हाद केणी, दशरथ म्हात्रे, शहर सरचिटणीस अमरीश मोकल यांच्यासह नगरसेवक, नगरसेविका, बूथ अध्यक्ष, सक्रिय सदस्य उपस्थित होते. निश्चितपणाने मी सांगतो की ज्या पद्धतीनं कुठलंही तत्व नसताना आज राज्यामध्ये काँग्रेस, शिवसेना, राष्ट्रवादी हे पक्ष सत्तेमध्ये आले, हे जर जास्त काळ सत्तेत राहिले तर जनाधार यांचा तितकाच कमी होईल. हे जर कमी काळ सत्तेत राहिले तर काहीतरी लांड्या लबड्या तरी करू शकतील. जितक्या जास्त काळ सत्तेत बसतील तितक्या जास्त लांड्या लबड्या कराव्या लागतील, तितका पुढच्या निवडणुकीमध्ये त्यांना त्याचा परिणाम भोगावा लागेल. आणि त्यामुळे निश्चितपणाने कार्यकर्ता म्हणून मला वाटत नाही की आपल्यापैकी फार जण भाजपचे कार्यकर्ते म्हणून कोणी एकही टक्का दुःखी असो, पण भाजपचा कार्यकर्ता म्हणून आपल्या मनामध्ये आपल्या भारतीय जनता पार्टीच्या नेत्याविषयी असलेला जो अभिमान स्वाभिमान आहे हा जागृत घेऊन आपल्याला लोकांमध्ये जाऊन काम करायचंय. केंद्र सरकारच्या कामांचा हिशोब द्यायचा आहे आणि राज्य सरकारच्या कामांचा हिशोब मागायचा आहे. आणि यासाठी येणाऱ्या कालावधीमध्ये विशेषतः संघटनात्मक निवडणुका जेव्हा होत आहे तर पुढच्या 3 वर्षामध्ये आपल्याला सगळ्यांना मिळून काम करायचंय. आणि म्हणजे या अनुषंगानं गेल्या 3 वर्षामध्ये या आपल्या दोनही अध्यक्षांनी ज्या पद्धतीनं काम केलं, अरुण शेठ यांनी, जयंत पगडे यांनी, मी त्यांचं खरंच मनापासून अभिनंदन करतो. आणि त्यांनी काम करत असताना टीम म्हणून तुम्ही त्यांना जे सहकार्य देऊ केलंय त्याबद्दल तुमचं सगळ्यांचंच मी मनापासून अभिनंदन करतो. याच्यापूर्वीच या ठिकाणी आम्ही सगळ्यांनी मिळून, आम्ही दोघांनी मिळून तुमचा आभार मानलेला आहे की पनवेल तालुक्यामध्ये जिथं पनवेल मतदारसंघ असेल तिथं पनवेलच्या मतदारसंघाच्या कार्यकर्त्यांनी, तिथं उरण मतदारसंघ असेल उरण मतदारसंघाच्या कार्यकर्त्यांनी, प्रत्येक कार्यकर्त्यांनी झोकून देऊन या निवडणुकीमध्ये काम केलं. म्हणूनच आपण रायगड जिल्ह्यामध्ये भारतीय जनता पार्टीसाठी हा अभूतपूर्व अशा पद्धतीचा विजय या पनवेल तालुक्यामध्ये संपादित करू शकलो, त्याबद्दल मी तुमचं खरोखरच मनापासून पुन्हा एकदा अभिनंदन करेन. पनवेल आणि नवी मुंबईच्या ताज्या घडामोडींसाठी मल्हार टीव्ही न्यूज सबस्क्राइब करा आणि बेल आयकॉन दाबून रहा अपडेट.